मित्रांनो, मनुष्य प्राणी हा ओव्हर कॉन्फिडंट आहे, पण जरी तो ओव्हर कॉन्फिडंट असला तरी तो स्वतःला जेवढा ओव्हर कॉन्फिडंट आहे त्यामुळं त्याला वाटतं की मी एवढा करू शकतो तेवढं तो करत नाही. याचं एक सिंपल एक्झाम्पल जर घ्यायचं म्हणलं तर आता बघा, मी तुम्हाला विचारलं की 10 सेकंदामध्ये मनुष्य किती टाळ्या वाजू शकतो, तर मोस्ट ऑफ टाइम लोक सांगतील 5 टाळ्या. पण गंमत बघा, मी 10 सेकंदामध्ये आता किती टाळ्या वाजवतोय तर बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. म्हणजे काय की मी 10 सेकंदामध्ये 5 टाळ्या वाजवू शकतो हा मला वाटतंय. मी ओव्हर कॉन्फिडंट वागतोय पण तरी मला वाटतंय मी 5 टाळ्या वाजवू शकतो, पण ऍक्च्युअल 10 सेकंदामध्ये मी 15 टाळ्या वाजवल्यात. सेम थिंग गुंतवणुकीच्या बाबतीत आहे. आपण ओव्हर कॉन्फिडंट असतो गुंतवणुकीतनं, पण आपण आपले इमॅजिनेशन 5 टाळ्यांच्या वर नेऊ शकत नाही. आणि जो माणूस त्याचं इमॅजिनेशन 5 टाळ्यांच्या वर नेतो, 15, 20, 25, तो ते सहज अचीव करू शकतो. त्यामुळं इमॅजिनेशनला जास्त महत्व आहे. यालाच आम्ही दुसऱ्या भाषेत म्हणतो लॉ ऑफ अट्रॅक्शन. तुमचं लॉ ऑफ अट्रॅक्शन करताना तुम्ही खूप मोठं स्वप्न बघा, ते तुम्ही नक्की अचीव करू शकता. गुंतवणुकीमध्ये कंपाऊंड इंटरेस्टचा इम्पॅक्ट हा असाच होतो, त्यामुळे त्या दृष्टीने प्रयत्न करा. थँक्यू.